जय श्रीराम मित्रांनो, आपलं स्वागत आपल्या भावाच्या YouTube चॅनल नाव आहे टेक्नॉलॉजी सुविधा. तर मग प्रत्येक नवीन क्रिएटरला आपलं टायटल आणि थंबनेल वगैरे काय विचार करायला लागतो, कुठून घ्यायचा काय घ्यायचा. तर मग त्याच्यातलं एक टायटल टायटल म्हणजे लोकांना कुठलं वाटलं पाहिजे की बाबा तो टायटल बघून तुमच्या व्हिडिओला क्लिक करायच पाहिजे. ते टायटल कसं जनरेट करून द्यायचं ते पण याच्या मदतीने त्याच मी सांगणार आहे. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर मग त्यानंतर का अच्छा वगैरे पहिल्याला आपल्याला गुगलवर जायचं आहे. गुगलवर इथं सर्च करायचं आहे हेडलाईन ए आय. तिथं पहिली लिंक येईन ती ओपन करायची. ओपन करून झालं इथं आय फॉर फ्री करायचं. ते यूट्यूब सिलेक्ट करायचं. खाली काय बघा स्क्रिप्ट लिहायची इथे ऑप्शन. त्याचं जे पण तुमचा टायटल असतं म्हणजे जे तुमचा टॉपिक असेल ते तर लिहायचा. आम्ही लिहितो यूट्यूबला म्हणजे इथे जनरेट करायचं. जनरेट दिसतं ते टाक. जनरेट झाल्यावर मला इथं खूप सारे टायटल एखादा चांगला टायटल बघून आता इंग्लिशमधलं मराठीमध्ये करायचं असलं ते पण सांगणार. ते पण ॲट्रॅक्टिव्ह इंग्लिशमध्ये काय आपल्याला समज आणलं आहे. तुमचं जे काही टॉपिक म्हणजे तुमचं जे काय लँग्वेज असेल ते कन्वर्ट करायचं. तेव्हा तुम्ही आता फुलं करतो नाव 3 नावाचं करू. 3 नावाचे टॉपिक घ्या. सिम्पली परत आम्ही गुगलला जायचं सर्च करायचं. ओव्हर जेवण सर्च केलं पहिली लिंक येईन क्लिक करायची. केलं बघून तर तुम्हाला स्टार्टिंगला द्यायचं आहे सजेस्ट टू मी सजेस्ट मी यूट्यूब व्हिडिओ टायटल और याचे तुम्ही खाली याचे डॅश पेस्ट करायचे तुमचा तो इन मराठी म्हणून केल्या तुम्हाला मित्रांनो पाठवले तुम्हाला मराठीमध्ये अपडेट तेव्हा पण मित्रांनो कसं आलं बघा. तर तो कमायचा धक्कादायक शकते तुम्हाला कोणी तसा ॲट्रॅक्टिव्ह म्हणजे लोकांना तुमच्या चॅनलवर क्लिक करायचं पाहिजे व्हिडिओवर. त्यासाठी टायटल दिलेलं आहे तेव्हा यूट्यूबवर करोड पाहण्याचं सत्य असं कोणत्या आणि एखाद्या यूट्यूबवर किती कमावतात त्याचं यूट्यूबवर तर ती ॲट्रॅक्टिव्ह टायटल दिलेली आहे. समजू शकता तुम्ही टायटलनुसार किंवा असेच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. यूट्यूब फुले जय शिवाचे.